इष्टे वरगले नाही तर पैसे भी मारला तोंडावर आणि दोस्तोस अरे दोस्त आहेस का दुश्मन हे दादा पाटक बाईकला वर्ड घेऊ देता मला काय वाटलं सांगू सांग माझी वहिनी असेल तर अशी था। अभिनेता हार्दिक जोशी हा तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे घराघरात पोहोचला। या मालिकेतील त्याची राणादाही भूमिका खूपच गाजली। आजही त्याला अनेक प्रेक्षक राणादाच्या नावाने ओळखतात। 5 वर्ष ही भूमिका छोट्या पडद्यावर साकारल्यानंतर त्याच्या या भूमिकेचा वेगळाच फॅन फॉलोईंग तयार झालाय। आता लवकरच हार्दिक हर हर महादेव या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झालाय। या सिनेमा चाहते त्याला 5 वर्षानंतर राणादानंतर एखाद्या वेगळ्या भूमिकेत पाहणार आहेत। या सिनेमात हार्दिक शिवरायांचा निष्ठावंत मावळा म्हणून सर्वांच्या भेटीला येणार आहे। नुकताच या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला। यावेळी हार्दिकला या सिनेमातील भूमिका का स्वीकाराविषयी वाटली असा प्रश्न विचारण्यात आला। यावेळी हार्दिकने काय उत्तर दिले चला पाहूयात। भूमिका मी करत होतो लोकांच्या डोक्यात एक नाव होतं आणि मुळात एक आगळं वेगळं मला पात्र करायचं होतं आणि अभिजित सरांचा फोन आला मला की असं असं आपण करतोय तर तू इंटरेस्टेड आहेस का। त्यांना मी आधी सांगितलं की मी मालिका करते पण तू टेन्शन घेऊ नकोस हे सगळं मी बघतो। म्हटलं ठीक आहे सर काही प्रॉब्लेम नाही। तू कुठे आहेस? म्हटलं मी कोल्हापुरात आहे। तर मला असं वाटतं की काही विचार करण्याआधीच माझ्याकडनं होकार निघून गेला कारण की जेव्हा त्यांनी मला फक्त एक ऑनलाईन सांगितलं की असं असं आपण करतोय ती जागा मी सांगितल्यानंतर माझ्या जागी दुसरी कोणी व्यक्ती असे ना तरी त्यांनी होच सांगितलं असतं कारण ती जागा होती पन्हाळागड आणि ही स्टोरीज तिकडची आहे ही कथा तिकडची आहे। त्यामुळे मला असं वाटलं की माझ्याकडनं नाही हे गेलंच नाही त्यांच्याकडे सर मी करतो तुम्हाला काय पाहिजे सांगा मी तयार आहे। मग त्यांना माहिती होतं की मी काय करेन त्याच्यानंतर मी जरा गुगल वगैरे जरा सर्फिंग करायला लागले। त्यांना वाटलं बरोबर त्यांनी मला फोन केला की हे सगळं काही करू नकोस मी तुला सांगितलं। त्यामुळे खूप एक चॅलेंजिंग कॅरेक्टर होतं माझ्यासाठी कारण की आपण सातत्याने एक कॅरेक्टर करत असतो आणि अचानक आपण आता मोठ्या पडद्यावर येणार एक दडपण सुद्धा असतं पण खूप छान पद्धतीने सरांनी मला सांभाळून घेतलं आणि म्हणजे सरांनीच नाही तर सगळ्या सहकलाकारांनी सांभाळून घेतलं। तर मग तुम्ही हार्दिकच्या हर हर महादेव या सिनेमातील भूमिकेसाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा। याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मी युट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा। बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल। तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा। व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद।